केस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त कणकवली तहसीलदार कार्यालयाबाहेर 75 फूट उंचीचा झेंडा उभारण्यात आला होता। प्रजासत्ताक दिनी कणकवली तहसीलदार आर.जे. पवार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं। परेड राष्ट्रीय ध्वज को सलामी देंगे। राष्ट्रीय सलूट सलामी चल। कणकवली तहसील कार्यालय आवारामध्ये उभारण्यात आलेल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिल्या 75 फूट झेंड्यावर तिरंगा ध्वज फडकवण्यात आला। तसेच तिथं संसद भवनाची प्रतिकृती लावत नव्यानं सेल्फी पॉइंट तयार करण्यात आले। तहसीलदार आर.जे. पवार यांचा हा हटके उपक्रम लक्षवेधी ठरला। हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर। लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप।